हॅलो पेरेंट्स, कसे आहात तुम्ही आणि काय म्हणते तुमचं बाळ? आजचा विषय आहे बाळाचे वजन. आज मी तुम्हाला सांगणार आहे बाळाचे वजन रोज किंवा एका महिन्यात किती ग्रॅमने वाढते, बाळाचा योग्य वजनाचा चार्ट, बाळाचे वजन योग्य आहे की नाही हे घरीच कसे पाहावे आणि वजनाबाबत केव्हा काळजी घेतली पाहिजे. आता पाहूया बाळाचे वजन रोज किंवा एका महिन्यात किती ग्रॅमने वाढते. 0 ते 3 महिन्याच्या बाळाचे वजन हे रोज अंदाजे 25 ते 30 ग्रॅमने वाढते आणि महिन्याला 700 ते 800 ग्रॅमने वाढते. 3 ते 6 महिन्याच्या बाळाचे वजन हे अंदाजे रोज 20 ग्रॅमने वाढते आणि महिन्याला 500 ते 600 ग्रॅमने वाढते. 6 ते 12 महिन्याच्या बाळाचे वजन हे रोज अंदाजे 15 ग्रॅम वाढते आणि महिन्याला 400 ग्रॅमने वाढते. हे एक रफ एस्टिमेट आहे. प्रत्येक बाळाचे वजन रोज असेच वाढेल असे नाही, कमी जास्त सुद्धा वाढू शकते. आता पाहूया बाळाच्या वजनाचा चार्ट, म्हणजेच ग्रोथ चार्ट. हा मुलगा आणि मुलगीच्या वजनाचा चार्ट दिला आहे महिन्यानुसार. तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि आपल्या बाळाचे वजन योग्य आहे की नाही हे चेक करून घेऊ शकता. आता पाहूया बाळाचे वजन योग्य आहे की नाही हे घरीच कसे पाहावे. यासाठी एक सोपा फॉर्म्युला आहे. 5 महिन्याच्या बाळाचे वजन हे जन्म वजनाच्या दुप्पट असते. म्हणजे जर तुमच्या बाळाचे वजन हे जन्माच्या वेळी 3 किलो असेल तर 5व्या महिन्यात ते 6 किलो होईल. 1 वर्षाच्या बाळाचे वजन हे जन्म वजनाच्या तिप्पट असते तर 2 वर्षाच्या बाळाचे वजन हे जन्म वजनाच्या चौपट असते. 3 वर्षाच्या मुलाचे वजन हे जन्म वजनाच्या 5 पट असते तर 5 वर्षाच्या मुलाचे वजन हे 6 पट असते. 7 वर्षाच्या मुलाचे वजन हे जन्म वजनाच्या 7 पट तर 10 वर्षाच्या मुलाचे वजन 10 पट असते. यावरून तुम्ही तुमच्या मुलाचे वजन योग्य आहे की नाही हे जन्म वजनानुसार काढू शकता. इथे आणखी एक गोष्ट सांगेन. जेव्हा मूल 3 ते 7 वर्षाचे असते तेव्हा दरवर्षी ते अंदाजे 2 किलोने वाढते आणि जेव्हा ते 7 ते 12 वर्षाचे असते तेव्हा अंदाजे 3 किलोने वाढते. आता पाहूया बाळाच्या किंवा मुलाच्या वजनाची केव्हा काळजी घेतली पाहिजे. बाळाचे किंवा मुलाचे वजन वाढत नसेल तर, वजन आधीपेक्षा कमी झाले असेल तर, म्हणजे एका महिन्यात किंवा 2-3 महिन्यात जर वजन आधीपेक्षा कमी झाले असेल तर, किंवा मुलाचे वजन हे ग्रोथ चार्टपेक्षा जास्त असेल तर. मुलाचे वजन ग्रोथ चार्टपेक्षा जास्त असले तरी सुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे, जेवढी काळजी आपण मुलाचे वजन कमी असताना घेतो. अशा वेळी आपण डॉक्टरना कन्सल्ट केलं पाहिजे. तर ही आहे वजनाबद्दल माहिती. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आपल्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर. माझा हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.